सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच गौतमी पाटील ही होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला येत आहे। कणकवलीत पहिल्यांदाच गौतमी पाटील यांच्या उपस्थितीत हा एवढा मोठा कार्यक्रम सुपर ग्राहक बाजार कणकवली यांच्या वतीने आयोजित केला आहे। याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। कणकवली शहरातील किंवा आजूबाजूच्या गावातील महिलांसाठी खास खेळ पैठणीचा कार्यक्रम या कणकवलीतील उपजिल्हा रुग्णालयासमोर होत आहे आणि विशेष म्हणजे गौतमी पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत। खेळ पैठणीचा कार्यक्रम आणि त्यानंतर मग बघायला गेलं तर लकी ड्रॉ हा मोठा कार्यक्रम आयोजित आहे। तो सुपर ग्राहक बाजार मॉल जो पंचायत समिती कणकवली पंचायत समिती समोर आहे आणि त्यांच्याच त्या उद्घाटन प्रसंगी निमित्ताने या येथे कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या पटांगणावर ह्या कार्यक्रमाचे आयोजित केलेले आहे। आपण पाहतो आहोत की मोठ्या संख्येने आता या कार्यक्रमाचं नियोजन सुरू झालेलं आहे। मोठे महिलांची जास्तीत जास्त उपस्थिती राहणार आहे। त्यामुळेच आपण या ठिकाणची दृश्य पाहत आहोत की कशा पद्धतीने या सुपर ग्राहक बाजार मॉलच्या माध्यमातून जे शिंदे आहेत त्यांनी हे नियोजन एकंदरीत केलेलं आहे। सर्व येणाऱ्या महिलांचे असतील किंवा त्यांच्यासोबत येणाऱ्या त्यांचे मिस्टरांचे असतील यांचे जे बसण्याचे नियोजन आहे, तसेच या कार्यक्रमाला जी उपस्थिती असणार आहे खास करून महिला आणि कपल्स यांनाच एंट्री आहे असं एकंदरीत समजत आहे। आणि त्यामुळे जे लकी ड्रॉ आहे त्यानंतर मग आपण बघितलं तर खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे तो या स्टेजवर होणार आहे। त्यासाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी खास ओम यादव कॉमेडी किंग ओम यादव हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि महिलांचा ह्या कार्यक्रम ते घेणार आहे। तशाच पद्धतीने जान्हवी किल्लेकर या देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आणि कार्यक्रम इतका उत्कृष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे। आणि दरवेळी आपण या कार्यक्रमाचे नियोजन वेगवेगळ्या भागामध्ये करत असतो, यावेळी या ठिकाणी कणकवलीमध्ये हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे। खास कणकवलीकरांचं कणकवलीवासियांसाठी जी गौतमी पाटील आहे ते देखील या कार्यक्रमात येणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणचं सगळं जे वातावरण आहे ते सध्या आनंदित आहे। महिलांसाठी हळदीकुंकाचा कार्यक्रम देखील 4 ते 6 या वेळेत जो त्यांच्या या बाजार ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे कुठे ना कुठेतरी महिलांसाठी एक आनंदाची बाब आहे। हळदीकुंकाचा कार्यक्रम आहे, खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आजचा दिवस हा महिलांचा आहे असंच एकंदरीत म्हणावं लागेल। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली।